कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख मासेमारी बंदर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हर्णे बंदरात दापोली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. एका मासेमारी नौकेतून अवैधरित्या विक्री करण्यासाठी आणलेले सुमारे 30,000 लिटर डिझेल सदृश द्रव पदार्थ जप्त करण्यात आलाय. नौकाही ताब्यात घेण्यात आली आहे. जवळपास 47,62,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हर्णे बंदर इथे एका मासेमारी नौकेतून अवैधरित्या विक्री करण्यासाठी डिझेल सदृश द्रव पदार्थ आणला असल्याची माहिती दापोली पोलिसांना मिळाली. 15 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता हर्णे बंदर इथं आपल्या पथकासह धाव घेतली. तिथं त्यांना सुफी नाव असलेली मासेमारी नौका आढळून आली. या नौकेची तपासणी केली असता नौकेच्या 14 खणांमध्ये सुमारे 30,000 लिटर डिझेल सदृश द्रव पदार्थ आढळून आला. याच नौकेवर हा द्रव पदार्थ काढण्यासाठी एक सक्शन पंपही आढळून आला. या प्रकरणी संशयित वामन पोशीराम रघुवीर, हातीन केसरीनाथ कोळी, दर्शन अनंत कोळी, संदीप कुमार मिठाईलाल मिसात, शिव्य प्रमोद मिसात यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. विनापरवाना डिझेल सारख्या जीवनावश्यक आणि ज्वालाग्राही पदार्थांची कोणतीही योग्य ती खबरदारी न घेता मानवी जीवितास धोका उत्पन्न होईल अशा रीतीनं हाताळणी, साठवणूक आणि वाहतूक केल्याप्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही तक्रार उपनिरीक्षक दत्ता पवार यांनी दापोली पोलीस ठाण्यात केली आहे. या कारवाईत पोलीस उपअधीक्षक आवटी, पोलीस निरीक्षक विवेक अहिरे, उपनिरीक्षक राजकुमार यादव, दत्ता पवार, हेड कॉन्स्टेबल सडकर, पंकज पवार, विकास पवार, सुहास पाटील, सूरज मोरे सहभागी झाले होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.